अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीत कायमस्वरूपी फिजिशियनची नियुक्ती करण्यात यावी। डॉक्टर चितार यांनी राजीनामा दिल्यानंतर पूर्णवेळ फिजिशियन उपलब्ध नाहीत। डॉक्टर अंबारपूरकर, डॉक्टर निर्मला सावंत हे ऑन कॉल येत आहेत। ते देखील चांगली सेवा देत आहेत, परंतु त्याचबरोबर कायमस्वरूपी फिजिशियन रुग्णालयात असणं आवश्यक आहे। फिजिशियन हा रुग्णालयाचं हृदय आहे, त्यामुळे कायमस्वरूपी फिजिशियन रुग्णालयाला द्यावा अशी मागणी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्यास सूर्याजी यांनी केली आहे। आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्यावेळी डॉक्टर चितारी फिजिशियन म्हणून कायमस्वरूपी होते, त्यावेळी 24 तास रुग्णांची त्या ठिकाणी सेवा केली जायची, रुग्णांची गैरसोय होत नव्हती। पण ज्यावेळीपासून डॉक्टर चितारी यांनी राजीनामा दिला आहे, त्यावेळीपासून आपल्याला फिजिशियन अभावी आपल्या रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे। आता सध्याच्या परिस्थितीमध्ये डॉक्टर अंबापूरकर सर आहेत, डॉक्टर निर्मला सावंत मॅडम आहेत, या ऑन कॉल येत आहेत। ज्यावेळी रुग्ण येतील त्यावेळी येऊन ते रुग्णांची तपासणी करून त्यांची सोय करत आहेत। पण कायमस्वरूपी जर आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला जर फिजिशियन दिला, तर फिजिशियन म्हणजे आपल्या रुग्णालयाचा एक प्रकारचा हृदय आहे। जर हृदयच नसेल तर आपलं रुग्णालय चालणार कसं? त्यामुळे लवकरात लवकर कायमस्वरूपी आम्हाला आमच्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला त्यांनी कायमस्वरूपी फिजिशियन द्यावा, जो 24 तास आपली सेवा देईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।